ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साथ लाईव्हच्या या विशेष मुलाखत मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला कल्पना आहेच की कोकण साथ लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ऑक्सिजन टुरिझम ही थीम घेऊन आपण एक विशेष मुलाखत मालिका गेल्या काही दिवसांपासून चालवत आहोत आणि त्यामध्ये पर्यटनासंदर्भातले अनेक विविध प्रकारची व्यक्तिमत्व येत आहेत. त्यानंतर त्यांची मतं, त्यांचे काही ओपिनियन्स, त्यांचे काही विचार आपण ऐकतोय आणि या संदर्भात या सगळ्या विचारांचा उहापोह या व्यासपीठावर होत आहे. याच पद्धतीनं आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत सीमा संजय राणे. मॅडमची ओळख अतिशय वेगळी आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये त्या काम करत होत्या. त्यानंतर त्यांनी आता सध्या वैभववाडीमध्ये एक खूप सुंदर असं रिसॉर्ट आणि बटरफ्लाय गार्डन की जी संकल्पना कुठेच नाही आहे, तर अशा पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीनं त्यांनी या क्षेत्रात पाऊल ठेवलेलं आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओत. थँक्यू व्हेरी मच. फार एक सुंदर अशी संकल्पना म्हणजे तुम्ही सुरू केलेली आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही आहे. पण पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये जसं महिलांचा सहभाग असतो तो केवळ म्हणजे विविध प्रकारचे जेवण बनवणं किंवा अशा पद्धतीनं थोडंसं हे करणं किंवा हॉस्पिटॅलिटी किंवा असं काहीतरी असेल, पण त्यात तुम्ही एक पुढाकार घेऊन एक स्वतः या सगळ्या गोष्टी रिसॉर्ट आणि फुल त्याला बटरफ्लाय गार्डन म्हणतो आपण, ह्या संकल्पना सगळ्या उभा केल्या. आज खूप चांगल्या पद्धतीने तिथे पर्यटक येत आहेत, खूप चांगल्या पद्धतीने मिटिंग्स होत आहेत. तर हे सगळं तुम्ही कसं उभारलं, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली? मला प्रत्येक वेळेला आणि आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की आपलं एक छानसं घर असावं, घराच्या बाजूला फुलपाखरं असावीत, फुलपाखरं पशुपक्षी असावेत, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि ती काहीशी स्वप्न घेऊन मी लॉकडाऊनच्या काळामध्ये वैभववाडीला आली, नादवडेला आली, की जिथे माझं एक फार्म हाऊस होतं. पण जसं तुम्ही म्हणालात की आपल्याला ऑक्सिजनची जास्त गरज आहे आणि इतर गोष्टींची आवश्यकता असते, जे स्पेसिफिकली जेव्हा लॉकडाऊनचा काळ होता, करोनाच्या सिच्युएशनमध्ये जेव्हा वेळ मिळाला आणि जेव्हा सगळी कामं ऑनलाईनवर गेले, तेव्हा आम्ही वेळ काढून वैभववाडीला आलो. मी, माझा नवरा आणि माझी मुलगी, मी, स्नेहा राणे आणि संजय राणे, आम्ही तिघंही जेव्हा वैभववाडीला आमच्या फार्ममध्ये आलो तेव्हा असं जाणवलं की ऑक्सिजन तर आहे, पण बागेची जी एक माझी स्वप्न होती, ती स्वप्न अशी कुठेतरी तिथे दिसली नाहीत. आणि मग असा निर्णय घेतला की आपण काही दिवस इथेच थांबूया. आणि ऑनलाईन स्टडी असल्याकारणाने आणि माझी मुलगी 10वीत असल्याकारणाने आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो, मी आणि माझी मुलगी. आणि कामानिमित्त संजय राणे, माझा नवरा, हे मुंबईला परत गेले. आता बागेला जीवन कसं द्यायचं या कल्पनेतनं एक गोष्टींना सुरुवात केली. आणि मेन म्हणजे फुलपाखरं, पशुपक्षी, ग्रीनरी ही बागेला ही हवीच. आणि अशा अनुरोधाने मी कामाला सुरुवात केली. आणि या माझ्या स्वप्नातनं शलभा गार्डन अँड रिसॉर्ट हे तयार झालं. सो थोडक्यात माझी ओळख, नमस्कार, मी सीमा राणे, शलभा गार्डन अँड रिसॉर्टची संस्थापिका आणि निसर्गाने दिलेल्या देणगीचं संवर्धन करणं हाच माझा ध्यास. तर अशा या कार्यासाठी मी तिथून सुरुवात केली. नंतर असं जाणवलं की कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा स्वतः मी एक बँकर, इंटरनॅशनल स्टँडर्डला मीही काम केली. काही वर्ष परदेशात राहून जेव्हा मी आले तेव्हा असं जाणवलं की प्रत्येक ठिकाणी काय होतं, तर एका ऑफिसमध्ये आपण जातो, ऑफिसमध्ये लेक्चर्स असतात, काही ट्रेनिंग सेंटर्सला आपण जातो आणि आपण एका खोलीतून दुसऱ्या खोलीमध्ये जातो आणि तिथे आपल्याला शिकवणारे असतात, कोच देणारे असतात, ट्रेनर असतात आणि आपण काही गोष्टी शिकून येतो. पण असं वाटलं ना सर की या गोष्टीतनं आपल्याला, आपण ज्या गोष्टी शिकतो या खूप पाठीमागे पडतो आपण. आणि जेव्हा या अनुभवातनं, शलभा गार्डनच्या अनुभवातनं जेव्हा अनेक लोक इकडे आली, त्यांनी काही ट्रेनिंग्स घेतली आणि ट्रेनिंग्स घेतल्यानंतर असा रिझल्ट मिळाला की खुल्या वातावरणात जिथे ऑक्सिजन लेवल जास्त आहे, जिकडे पशुपक्षी फिरत आहेत, जिथे ग्रीनरी आहे, तिथे शिकवण्यात आणि शिकण्यात खूप मजा येते. आणि त्यानंतर जी सुरुवात केली ती गावातल्या लोकांना रोजगार देण्याची. जेव्हा हे ट्रेनर आणि ट्रेनी आमच्याकडे येतात तेव्हा गावातल्या बायकांनी बनवलेलं जेवणच आपण त्यांना देतो
आणि त्याचा परत अनुभव हा खूप छान आला. तर अशा अनुरोधाने टप्प्याटप्प्याने मी शलभ गार्डनला सुरुवात केली. आणि इतर ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, ज्यांना कृषी पर्यटनमध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्यांना गावाला येऊन निवांत वेळ घालवायचा आहे, त्यांच्यासाठी योग्य स्थान निर्माण करण्याचा ध्यास घेतला. आपण सांगितलं की बगीचा वगैरे हे सगळं पुन्हा तुम्ही हे केलं, रिफॉर्म हो, केलं. हो. ठीक आहे, लोकांना एका रिसॉर्टकडे आणणं हे खूप सोपं असतं. म्हणजे काही वेळेला आपण काहीतरी ऑफर्स देतो किंवा काहीतरी Exactly. नवीन कार्यक्रम अरेंज करतो, पण हो. पशुपक्षी आणि फुलपाखरांना तिकडे आकर्षित करणं हे फार मोठं चॅलेंजिंग काम आहे. आणि ते तुम्ही कसं केलं? काय झालं की जेव्हा मी गार्डनमध्ये आली लॉकडाऊनच्या काळामध्ये आणि तेव्हा बघितलं की गार्डन आहे, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये जे मला पाहिजे होतं, पशुपक्षी पाहिजे होती, फुलपाखरं पाहिजे होती, ग्रीनरी पाहिजे होती, फुलं झाडं पाहिजे होती, ती त्या प्रमाणात येत नव्हती. बाजूच्या शेतामध्येही बघितलं तर तिकडेही लिमिटेडच फुलपाखरं किंवा कमी पशुपक्षी आढळले मला. मग या गोष्टींचा रिसर्च करायला सुरुवात केली, या गोष्टींचा अभ्यास करायला सुरुवात केली. आणि एक मुद्दा लक्षात आला, तो रासायनिक खतांचा. जी शेतं आहेत बाजूची, जी ग्रीनरी आहे, ती फक्त आधारित आहे ती रासायनिक खतांवर. आणि पशुपक्ष्यांना, फुलपाखरांना, भले तुमच्या बागेमध्ये फुलं असो, फळं असो, पण पशुपक्ष्यांना रासायनिक खतं दिलेली, जास्त प्रमाणात रासायनिक खतं दिलेली आवडत नाहीत. आणि ते खायला, तिथे राहायला पशुपक्षी, फुलपाखरं ही अजिबात येत नाहीत. तो हा अनुभव माझ्यासाठी होता. मग पर्यटकांना आकर्षित करणं, लोकांनी एक सुखद अनुभव घेणं, पण त्यासाठी लागणारे पशुपक्षी म्हणा किंवा फुलपाखरं ही बागेत नाही आहेत. ग्रीनरी आहे, फुलं आहेत, कारण ती ॲटोमॅटिकली रासायनिक खतातनं येतात. मग जीवामृत करणं, इतर जी आपली नैसर्गिक खतं आहेत त्याचा अभ्यास करणं, ऑफकोर्स हे क्षेत्र माझ्यासाठी खूप वेगळं होतं सर. मी बँकर असल्याकारणाने फक्त ऑफिसमध्ये जायचं, टेबलवर बसायचं, कॉम्प्युटर इतक्या फास्ट आपल्याला इन्फॉर्मेशन देतं आणि ती इन्फॉर्मेशन आपण कस्टमरपर्यंत द्यायची, हे खूप इझी वाटत होतं तेव्हा. पण शेतामध्ये आपण झाडं लावणं, आपल्या बागेमध्ये झाडं लावणं, त्याचा अभ्यास करणं, इतर गोष्टींचा, निसर्गाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्याचा अभ्यास करणं, त्याच्यासाठी खूप पेशन्स लागतो. सो तो डेव्हलप करत गेली आणि गार्डनला सुरुवात केली. आता या गार्डनकडे बऱ्याच लोकांचा ओघ सुरू आहे, अनेक जण येत आहेत. आणि तुम्ही जसं मगाशी सांगितलं की शिकणं आणि शिकवणं ही गोष्ट तिथे अतिशय चांगल्या पद्धतीने होते, या सगळ्या गोष्टी आहेतच. परंतु आणखीन लोकांचे कशा पद्धतीनं रिप्लायज आहेत? म्हणजे आपण आता सांगतो की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये लोकांना खूप आता एक जंगलाकडं किंवा याच्याकडं निसर्गाकडे जायची खूप ओढ लागलेली आहे. हो, अशा सर. अँगलने तुमच्याकडे काय अनुभव आणखीन आले पर्यटकांचे? काय होतं आहे की प्रत्येक रिसॉर्टमध्ये, प्रत्येक ठिकाणी छानशी ग्रीनरी असते, नाही असं नाही. आणि लोकांना तिथे जायला आवडतं. लोकांना वाटतं की एक छानसं आपण आपला वेळ तिथे घालवावा. शिकण्याची संधी असते, ट्रेनर चांगले एक्सपर्ट असतात, ते शिकवण्याचा प्रयत्न करतात. पण आमच्याकडे आल्यानंतर असा अनुभव होता ना की एकतर आमच्याकडे ज्या बायका जेवण करतात, जे आपल्याकडे लोक जेवण आम्ही जे देतो ते हे बाजूच्या शेतामध्ये पिकवलेलं असतं. मग त्याच्यामध्ये म्हणा तांदूळ म्हणा, पालेभाज्या म्हणा, फळभाज्या म्हणा, फळं म्हणा, शेंगदाणे म्हणा, हे सगळं जे असतं हे बाजूच्या शेतामधलं असतं. आणि या शेतातल्या बायका, बाजूच्या गावातल्या बायका या आपल्याकडे येतात. त्यांनी पिकवलेलं धान्य असतं, त्याच्यावर चुलीवर त्या जेवण करतात. जेव्हा ही लोक जे येतात आमच्याकडे व्हिजिटर्स, ते जेव्हा ते जेवण जेवतात, ऑफकोर्स त्यामुळे एक पॉझिटिव्हिटी असते. कारण जेवण करणाऱ्या बायका या स्वतःच्याकडे पिकवलेलं हे जे धान्य आहे तेच लोकांपर्यंत पोहोचवतात. त्या जेवणाची चव, त्या जेवणाचा जो स्वादिष्टपणा, याची दाद ही कस्टमरकडनं जेव्हा मिळते तेव्हा त्यांना एक कॉन्फिडन्स बिल्डअप होतो. आणि तो कॉन्फिडन्स, ती पॉझिटिव्हिटी ही गार्डनमध्ये प्रत्येक ठिकाणी आढळते सर. तर असा एक छानसे अनुभव येतात आम्हाला. ह्याच्यामध्ये एकूण पर्यटन क्षेत्रामध्ये बघितलं तर पर्यटन क्षेत्रामध्ये हल्ली म्हणजे अनेक प्रकारचं एक वेगळीपणा म्हणा किंवा अकृत्रिम अनेक गोष्टी येत चाललेल्या आहेत.
परंतु असे जर प्रयोग जास्त तुमच्यासारखे जर लोकांनी जर सजगपणे केले तर आणखीन चांगल्या पद्धतीनं लोकांना या सगळ्या म्हणजे कोकणामध्ये जे काही हॉस्पिटॅलिटी आहे, पाहुणचाराचं एक हे आहे वैशिष्ट्य, तर ते सगळं अनुभवायला मिळेल. एकूण तुमची या पर्यटनाच्या ह्याच्यात तुम्ही जी सुरुवात केलेली आहे, तर आता इथून पुढे आणखीन काय करायचा तुमचा मानस आहे? सध्या परिस्थितीमध्ये गेस्ट जे येतात ते एक फॅमिली असणारे असतात, दुसरे म्हणजे ट्रेनर्स असतात, तिसरे शिकणारे असतात. तर आमचा सध्या असा प्रयास आहे की आमच्या बागेमध्ये येऊन सगळ्यांनी एक चांगल्या गोष्टी स्वतःबरोबर घेऊन जाव्यात. म्हणजे अगदी थोडक्यात झालं तर विद्यार्थी असतील, अगदी IAS करणारे असतील किंवा वेगळ्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाम देणारे असतील, त्यांनी हा निवांतपणासाठी आमच्याकडे यावं. किंवा जर आपण म्हणाल की हल्ली बर्थडेज मोठमोठ्या रिसॉर्टमध्ये होतात, पण एका वयानंतर एक 50-60 नंतर लोकांना एक निवांत हवा असतो. मग त्यांना निसर्गात आणून त्यांचे जे बर्थडेज आहेत ते निसर्गाशी एकरूप होऊन करण्याचा आमचा पुढचा प्रयास चालू आहे. एकूणच आपण आता बटरफ्लाय गार्डनकडे परत एकदा येऊयात की त्या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या सगळ्या पशुपक्षी म्हणा किंवा या सगळ्या म्हणजे निसर्ग संपन्न असा तो भाग आहे आणि नजीकच आपल्याला दाजीपूर आणि या सगळ्या गोष्टींचा एक सह्याद्रीच्या खोऱ्यामधलं पट्ट्यामधलं पश्चिम घाटातलं एक चांगलं ठिकाण ते आहे. तर या दृष्टिकोनातनं कशा पद्धतीनं तिथे आता बटरफ्लाय गार्डन तुम्ही केलंच, पण आणखीन या संदर्भात काही काम करण्याचा तुमचा मानस आहे का? आता सह्याद्री पर्वत जो आपण वेस्टर्न घाट म्हणतो, तो वेस्टर्न घाट हा जगातील जैवविविधता याच्यामध्ये 8व्या का 9व्या नंबरवर आहे. म्हणजे जसं ॲमेझॉन व्हॅली हे ॲप्रिशिएट केलं जातं इतर भागामध्ये, सगळ्या ठिकाणी जेव्हा बायोडायव्हर्सिटी आपण ज्याला म्हणतो ती ऑब्झर्व केली जाते, तर आपल्या सह्याद्री पर्वतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हे आहे. तर त्याची तोंड ओळख सगळ्यांना व्हावी. आमच्याकडे ही खूप संपत्ती आहे ही सगळी, तर त्याची ओळख ही जगाला व्हावी हा थोडा ध्यास घेऊन आम्ही पुढचं पाऊल उचलतोय. त्याच्यानंतर ऑक्सिजन लेवल म्हणाल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्यांच्या म्हणजे लोकांपर्यंत त्या गोष्टी पोचणं, लोकांनी त्याचा खूपसा उपभोग घेणं, आमच्याकडे असलेली संपत्ती, कोकणामध्ये असलेली संपत्ती ही सगळ्या जगभरामध्ये आम्हाला दाखवून द्यायची आहे. आत्ता मी जे बटरफ्लाय गार्डन तयार केलेलं आहे, तर जेव्हा मायग्रेशनचा पिरियड असतो तेव्हा त्याच्यामध्ये जवळजवळ 72 डिफरंट टाईप्स ऑफ बटरफ्लायज आपल्याला काउंट झालेले आहेत. आणि अशाच तऱ्हेने अनेक गोष्टींसाठी ज्यासाठी कोकण प्रसिद्ध आहे. आता अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर काही वर्ष आम्ही परदेशात होतो, तेव्हा केपटाऊनसारख्या भागामध्ये आम्ही सारखं जायचो, तेव्हा एक कुठेतरी असं जाणवायचं की अरे आपलं कोकणही फार सुंदर आहे. आणि तो जो किनारा आहे आणि कोकणातला किनारा आहे, आपल्याकडे काही गोष्टींची कमतरता आहे हे मी मान्य करते. म्हणजे रस्ते म्हणा किंवा इतर गोष्टी याच्यामध्ये खूप डिफिकल्टीज येतात लोकांना यायला, पण आता त्याही सुविधा खूप चांगल्या प्रमाणात कोकणामध्ये होत चाललेल्या आहेत. चिप्पीसारखं एअरपोर्ट सिंधुदुर्गामध्ये आलेलं आहे. मग या सगळ्याचा उपयोग आणि उपभोग घेऊन जगाने आपल्याकडे एका चांगल्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने बघावं, आमच्याकडे असलेल्या संपत्तीचं त्यांना दर्शन व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे आणि त्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं आपण हे सगळी माहिती दिलीत. आता थोडंसं आपण डीपमध्ये जाऊया की आपल्याकडे जे काही रिसॉर्टमध्ये जे पदार्थ बनवले जातात, जी खास मालवणी पदार्थ आपण ज्यांना म्हणतो की त्या भागातली जी खासियत असेल ते त्यामध्ये काय काय सांगता येईल तुम्हाला, कशा कशा पद्धतीनं आपण ते उपलब्ध केले तिकडे पदार्थ? पहिलं म्हणजे जो आपली जी सुरुवात होते ती अगदी जर कोणाला कोकणातलं सुरुवातीचं म्हणजे चहाच्या ऐवजी पेज, गावठी तांदळाची पेज जर कोणाला हवी असेल तिथपासून आपण सुरुवात करतो. ते हळदीच्या पानामध्ये वेगवेगळे आपण पदार्थ त्यांना ब्रेकफास्टला देतो. म्हणजे अगदी पातोळ्या, जे नारळ असतात ते नारळ आपल्या बागेतले असतात, बाजूच्या शेतातला तांदूळ असतो, गावातल्या बायकांनी केलेला तो ब्रेकफास्ट असतो. त्याच्यानंतर पोहे, गावचे पोहे, जे लाल पोहे ज्याला खूप आता महत्त्व येत चाललेलं आहे, तर पोहे, उपमा असे वेगवेगळ्या पदार्थांनी आपण ब्रेकफास्टला सुरुवात करतो. जेवणामध्ये शाकाहारी आणि मांसाहारी
हे दोन्ही आपण देतो, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेज हे सगळं देतो. अनलिमिटेड थाली असते, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही खा. जर तुम्हाला खरोखर त्या गोष्टी आवडत असतील, म्हणजे एखाद्यांना स्पेसिफिकली माझा असा अनुभव आहे की कोल्हापूरच्या लोकांना मासे हे खायला खूप आवडतात. मग आपण त्यांच्यासाठी स्पेशली मासे आणि माशाचे पदार्थ म्हणजे कालवण, मालवणी पद्धतीचं कालवण किंवा कोकणी पद्धतीचं कालवणपासून भाकऱ्या, नाचणीच्या भाकऱ्या वगैरे देतो आणि खूप छान प्रतिसाद मिळतो. म्हणजे अगदी जेवणाची चव जिभेवर घेऊन लोक या रिसॉर्टमधनं घरी जातात. असं आतापर्यंत तिकडे कुठून कुठून लोक येतात, म्हणजे कशा पद्धतीनं तिकडे रिस्पॉन्स मिळाला? आत्तापासून मुंबई, पुणे आणि कोल्हापूर या 3 भागातनं लोक येतात. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात. मुंबईवरनं येणाऱ्या लोकांना तिथला निसर्ग जास्त आकर्षित करतो. मुंबईवरनं येणारे लोकांना जरी ट्रॅव्हलिंग जास्त पडत असलं तरी इथे येऊन त्यांना खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं. परत कोकणी पदार्थ खाऊन त्यांना खूप आनंद होतो, म्हणजे एक वेगळा अनुभव त्यांना अनुभवायला मिळतो. काही जे ट्रेनर्स इथे आलेले होते किंवा आपण म्हणतो की कंपनीला काही एक वेळ असतो, युजली हा मार्चच्या अगोदर असतो, की जेव्हा ते आपल्या पुढच्या फ्युचर प्लॅन्सविषयी डिस्कस करतात किंवा एक स्ट्रॅटेजी आखतात. तर त्यावेळेला इथे येतात, निवांतपणे बसतात. इथे आपण ठिकठिकाणी त्यांच्यासाठी सोयी केलेल्या आहेत. जर त्यांना लॅपटॉपवर काम करायचं असेल, वायफाय पाहिजे असेल तर आपण त्या सगळ्या सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. प्रोजेक्टर आहे, जर त्यांना काही गोष्टी एक्सप्लेन करायच्या असतील टीमला तर ते त्या तिथे करू शकतात. आणि अशा निसर्गाच्या सानिध्यात कोकणी जेवण, गावातल्या बायकांनी, बचत गटातल्या बायकांनी केलेलं जेवण, अशा सगळ्या फॅसिलिटीज देऊन आपण मी ज्यांचा चांगला रिप्लाय आलेला आहे ते मुंबई आणि पुण्याची लोकं. कोल्हापूरची लोकं ही 1 दिवसासाठी येतात, इथे जेवणाचा आस्वाद घेतात. जे मी आत्ताच म्हटलं की ज्यांना फिश, मासे आणि मासेचे प्रकार खायला खूप आवडतात, तर अशी लोकं आपल्याकडे येतात. म्हणजे मुंबई, पुणे आणि कोल्हापूर याच्यातली मॅक्झिमम लोकं आपल्याकडे येत आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ह्या रिसॉर्टची निर्मिती केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स पण त्याला मिळतो आहे. थँक्यू. साधारणपणे या सगळ्या गोष्टी करत असताना आज तुम्हाला काय वाटतं की तुम्ही आज बँकिंग सेक्टरमधनं इकडे आला? खूप मोठं पाऊल होतं माझं ते. आणि पहिलं म्हणजे जेव्हा मी लॉकडाऊनच्या काळामध्ये, म्हणजे कोविडच्या काळामध्ये जेव्हा आम्ही 3 जण आलो, तेव्हा तिघांचा निर्णय घ्यायची वेळ आलेली की गार्डनचे जे स्वरूप बघितलं तर ते काही खास चांगलं होतं असं नव्हतं. त्यामुळे इथे काम करणं फार जरुरीचं होतं. पण आमच्याकडे 2 ऑप्शन होते. एक ऑप्शन असा होता की जागा विकायची आणि इथून निघून जायचं आणि छानसं मुंबईमध्ये एक मोठं घर घ्यायचं, ऐशारामात राहायचं, थोडंसं सेविंग ठेवायचं आणि पुढचा वेळ अतिशय छान घालवायचा. यापूर्वी माझे सासरे इथे होते, त्यांनी खूप बाग छान सांभाळलेली आणि त्यांचं अचानक निधन झालं आणि त्यामुळे सगळी जबाबदारी ही आमच्यावर आली. लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा आम्ही आलो तेव्हा इथे बाग सांभाळणारं, रिस्पॉन्सिबिलिटी घेणारं कोणीच नव्हतं. आणि एक निर्णयाची जेव्हा वेळ आली की प्रॉपर्टी विकून मुंबईला जायचं का प्रॉपर्टी सांभाळायची, मग तिघांचा निर्णय, माझा, स्नेहाचा आणि संजयचा निर्णय असा होता की मी इकडे राहणार, मी बाग सांभाळणार. माझी मुलगी स्नेहा मुंबईमध्ये जिचं जे शिक्षण चालू आहे ते तिथे कंटिन्यू करणार. नवरा बँक ऑफ बरोडामध्ये चांगल्या पोझिशनला आहे, ते तिथे त्यांचा जॉब कंटिन्यू करणार आणि मी इथे बाग सांभाळणार. अशा अनुरोधाने एक एक स्टेप घेत आम्ही पुढे चाललो. आणि अशी वेळ आली, ऑफकोर्स ह्या सगळ्या गोष्टी करणं काही साधं नव्हतं, सोपं नव्हतं. खूप डिफिकल्टीज आल्या प्रत्येकाला. आम्हाला तिघांना खूप स्ट्रगल टाईममध्ये जावं लागलं, कारण गावचा अनुभव हा मला नव्हता. माझा जन्म, माझं करिअर, माझा सगळा फोकस हा पूर्णपणे मुंबईमध्ये होता. मुंबईमध्ये मी माझं आयुष्य घालवलेलं होतं आणि गावाकडे येऊन प्लांटेशन करणं आणि त्याला कुठल्या टाईपची खतं देणं, त्याचा अभ्यास करणं
पण माझी आवड होती आणि त्या आवडीनुसार मी त्याला सुरुवात केली. याचं श्रेय सर्वप्रथम मी माझ्या फॅमिलीला देते आणि माझे सासरे ज्यांनी ही जागा घेऊन तिथे बाग करण्याचा निर्णय घेतला त्यांना देते. तर या बँकिंगचं एक चांगलं करिअर, त्याच्यानंतर मी अमेरिकन कॉन्सुलेटमध्ये काही वर्ष काम केलं. तिथल्या अमेरिकन लोकांबरोबर काम करून काही गोष्टी शिकल्या. टाईम पंक्च्युअलिटी, शिस्तबद्धता, ती माझ्या इथे खूप कामी आली. भले कामगार वेळेवर येत नाही होत, पण मी नेहमी तयार असायची आणि मी कामाला सुरुवात करायची. रिस्पॉन्सिबिलिटी घेतल्या आणि पुढे चालले. आणि आज जे तुम्ही आता मला विचारलं की आज मला माझ्या निर्णयाविषयी खूप अभिमान आहे की आज मी काही गावकऱ्यांना, बचत गटाच्या बायकांना इथे रोजगार उपलब्ध करून देते. रासायनिक खताचे दुष्परिणाम ओळखून आपली नैसर्गिक खतं, तशीच ज्या खतांवर आपण शेती पिकवू शकतो याचा अभ्यास करून एक पाऊल पुढे जाऊन काही गोष्टी आत्मसात करू शकते. आज मी जी खतं तयार करते त्याच्यामध्ये गोमूत्र, शेण वापरते. 10 रुपये लिटरने आपण गोमूत्र घेतो. आज शेतकऱ्याची गाय, जिथे देशी गाय ज्याला म्हणतात, जी जास्त प्रमाणात दूध देत नाही, पण त्याचं गोमूत्र आपण विकत घेऊन अशी नाही तशी आपण शेतकऱ्यांना गाय सांभाळतात त्यांना मदत करतो. सो मला खरोखर अभिमान आहे स्वतःच्या फॅमिलीचा, राणे कुटुंबाचा की ज्यांनी प्रत्येक क्षणी मला सपोर्ट दिला. माझी आई, माझा भाऊ, सगळ्यांनी मला सपोर्ट दिला की तू थांब, गोष्टी कर. एक वेळ अशी येईल की, आणि ती वेळ आताही आहे की आज मी तुमच्या इथे या मुलाखतीला तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल अनेक धन्यवाद. की आज मी या स्टेटसला आहे की आज माझ्याकडनं 4 गोष्टी मी आपल्या कोकणाविषयी म्हणा, कोकणाच्या सौंदर्याविषयी म्हणा, किंवा रोजगार उपलब्ध करून देण्याविषयी म्हणा, आज एक पाऊल पुढे मी चालते. मला मार्गदर्शन करणारेही भेटत गेले. मी वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, जे कोच आहेत त्यांच्याकडनं शिकत गेले. कारण या गोष्टीचा कधीच अनुभव नव्हता. बिझनेस या गोष्टीचा किंवा आपण काहीतरी स्वतःचा व्यवसाय करायचा या गोष्टीचा कधीच अनुभव नव्हता. मग त्याच्यासाठी वेगवेगळे जे म्हणतील कोर्सेस मी जॉईन केले आणि त्या कोर्समधनं मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. अनेक पुस्तकं आहेत ती वाचत गेले. यूट्यूब चॅनल बघत गेले चांगले. ऑनलाईन स्वराज्यासारखा एक प्लॅटफॉर्म मला मिळाला की ज्याच्यामध्ये आम्ही अनेक व्यावसायिक दृष्टिकोनातनं विचार केला जातो. केतन गावण सर आहेत ज्यांचा मी इथे उल्लेख करू इच्छिते की ज्यांनी मला मार्गदर्शन केलं. आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने मराठी माणूस कोकणामध्ये पुढे जाऊ शकतो, कोकणामधली स्थायिक लोकं आहेत ती कोकणाला कुठल्या एका वेगळ्या लेवलला नेऊ शकतात, तर त्याचा अनुभव हळूहळू घेत आले. मित्रांनो, एका ठराविक प्रगतीचे टप्पे गाठत असताना ठराविक वेळी थांबणं आणि परत पुन्हा एकदा नव्यानं काही सुरुवात करणं ही फार मोठी गोष्ट असते. जसं की मॅडमने सांगितलं की अमेरिकन कॉन्सुलेटमध्ये पण त्या होत्या, त्यांनी इंटरनॅशनल बँकिंगमध्ये त्या होत्या. तर एवढे मोठ्या पदांवर काम केलेल्या व्यक्तीने परत आपल्याकडे कोकणात येऊन या भूमीची सेवा करणे ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्या कामाला खरंच कोकण साथ लाईव्हचे खूप खूप सलाम. मॅडमनी खूपच चांगली माहिती दिली आपल्याला आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं रिसॉर्ट त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. तर निश्चितपणे या रिसॉर्टला एकदा प्रत्येकानं भेट द्यायला हवी, एकदा जाणून घ्यायला हवं की कशा पद्धतीनं इथल्याच लोकांनी आपल्या या पर्यटन उद्योगाला कशी उभारी दिलेली आहे आणि या जन्मभूमीची, मातृभूमीची सेवा कशा पद्धतीनं होते. मॅडम, आपण खूप खूप चांगल्या पद्धतीने ही माहिती दिली आणि तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि आमच्या दर्शकांना या संपूर्ण तुमच्या प्रोजेक्टची माहिती दिली त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. यापुढेही आणखीन काही निमित्तानं आपण पुन्हा एकदा इथे याल आणि यावर आणखीन सविस्तर आपण बोलाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. थँक्यू सर. थँक्यू. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन.